नमस्कार, मी संध्या सामंत मालवणी तडकामध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे असे उकडीचे मोदक पाहणार आहोत। आता आपण उकडीच्या मोदकांसाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत। इथे मी 1 कप ओलं खोबरं घेतले, शक्यतो फ्रेश घ्यायचे, फ्रीज मध्ये ठेवलेलं वापरायचं नाहीये। आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय चिरून, 1 चमचा तूप आहे, वेलची पावडर आहे, चिमूटभर मीठ आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे 1 कप। तांदळाचं पीठ हे शक्यतो आम्ही घरी बनवतो, तांदूळ धुवून चांगले वाळून त्याचं पीठ बनवून आम्ही मोदकासाठी वापरतो, मग ते चांगलं चिकट होतं। किंवा तुम्ही बाहेर रेडीमेड जे मिळतं ते पण वापरू शकता। आणि हे 1 कप पाणी आहे, जेवढं तुम्ही तांदळाचं पीठ घेणार आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे। आता आपण सारणाची तयारी करणार आहोत। मी ते गॅसवरती पॅन तापत ठेवलाय आणि त्याच्यामध्ये आता मी चमचाभर तूप टाकून घेणार आहे। आणि आता ओलं खोबरं टाकणार आहे त्याच्यामध्ये। थोडं परतून घेते मी। मी गूळ पण टाकणार आहे त्याच्यामध्ये। हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचंय। गूळ त्याच्यामध्ये एकजीव झाला पाहिजे खोबऱ्यामध्ये। तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता। आता हे जवळजवळ 5-1 मिनिटं मी चांगलं परतून घेणार आहे। आता मिश्रण चांगलं मिक्स झालंय गूळ आणि खोबरं। त्याच्यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे आणि पुन्हा जवळजवळ 3-4 मिनिटं अजून मी थोडंसं पातळ वाटतंय, ते थोडं अजून मी घट्ट करणार आहे। थोडं 3-4 मिनिटं मी परतून घेणार आहे अजून। जास्त पातळ राहायला नको। आता हे आपलं मिश्रण रेडी झालंय। आता हे मी काढून गार व्हायला ठेवणार आहे। जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाहीये। आपण मोदकाच्या वरच्या कव्हरची तयारी करणार आहोत। मी ते पॅन मध्ये पाणी उकळत ठेवले, त्याच्यामध्ये मी हे चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे। आणि आता मोदकाचं पीठ टाकून घेणार आहे। आणि असं छान मिक्स करून घ्यायचंय। आता हे मी चांगले मिक्स करून घेतले त्या गरम पाण्यामध्ये। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे। मी गॅस बंद करून घेणार आहे आणि मी थोडा वेळ 5 मिनिटं जवळजवळ झाकण ठेवून तसंच ठेवून देणार आहे। मी उकड परातीत काढून घेतली। आता ही थोडी कोमट असतानाच मी हे असं छान मळून घेणार आहे। पाहिजे तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून चांगली मळून घेणार आहे। माझे पीठ मळून झालंय। आता मी थोडंसं तूप टाकणार आहे। हे एकदम मऊ मळून घ्यायचंय। जर घट्ट झालं तर पारी तुटणार, प्रॉपर आपण करू शकत नाही, नाहीतर एकदम सॉफ्ट झालं पाहिजे। आता हे आपलं पीठ मळून रेडी झाले। असं एकदम सॉफ्ट मळलेलं आहे मी। जर घट्ट झालं तर त्याचे पारी आपल्याला प्रॉपर होणार नाही। जर तुम्हाला वाटत असेल की पारी तुटते तर तुम्ही अजून थोडंसं साधं पाणी घेऊन मळायचंय। आता मी एक गोळा घेतलाय आणि त्याची मी पारी बनवणार आहे। थोडासा तुपाचा हात लावून घेते त्याला, म्हणजे हाताला चिकटणार नाही पीठ। असं खोलगट वाटी होईल असं आपण पातळ पारी करून घेणार आहे। ही पारी अशी पूर्ण खोलगट वाटीसारखी झाली पाहिजे। ही अशी कंटिन्युअस गोल फिरवत पारी बनवून घ्यायची।
अशी खोलगट वाटीसारखी झाली पाहिजे. आता मी याच्यामध्ये सारण भरणार आहे. सारण भरून आता ह्या अशा कळ्या बनवायच्या. त्याला अशा 2 बोटाच्या सहाय्याने आपण कळ्या बनवून घेणार आहे. अशी 2 बोटं पकडून एका बोटाचं अंतर ठेवायचंय 2 कळ्यांमध्ये. मी सारण थोडंसं दाबून घेणार आहे मध्ये आणि जस्ट हाताने असं फिरवत जायचंय हलक्या हाताने. हलक्या हाताने कळ्या जवळ घ्यायच्यात. आपला छान कळ्यावाला मोदक तयार झाले. साच्यातला मोदक थोडा जाडसर होतो. हा मी पातळ पारीचा आणि खूप छान होता ते मोदक हाताने बनवलेले, हाताने वळलेले. आपले मोदक वळून तयार झालेत. मी चाळणी घेतली, चाळणीला खाली तूप लावून घेतले आणि आता हे मी वाफून घेणार आहे. मी ह्या टोपामध्ये पाणी उकळायला ठेवले आणि गॅस मीडियम ठेवले आणि आता ही चाळणी मी ह्याच्यावरती ठेवून देते आणि ह्याच्यावरती मी अगदी थोडंसं पाण्याचा हबका मारणार आहे. नाहीतर कधी कधी मोदक फुटण्याची शक्यता असते. थोडंसं पाण्याचा हबका मारलाय आणि आता मी गॅस मीडियम ठेवणार आहे. स्लो मीडियम वरतीच ठेवणार आहे आणि जवळजवळ 15 मिनिटं पण ठेवायचं आहे तसंच झाकण ठेवून वाफेवरती. तर 15 मिनिटं झाली आहेत. हे आपले मोदक रेडी झालेत. तर मी गॅस बंद करून असं जवळजवळ 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहे. आपले मोदक आता गार झालेत तर मी ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपले मोदक रेडी झालेत आणि मी ते प्लेटमध्ये काढून घेतलेत. उकडीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. सारा आलीये मोदक टेस्ट करायला. आता ते टेस्ट करून बघणार आहे. तिला गोड फार आवडतं. आकर